नमस्कार, वन स्टॉप सोल्युशन फूड्स या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आपण एक सरप्राईज असा पदार्थ बनवणार आहोत. तर आज आमच्याकडे आहे तुळशीचं लग्न आणि तुळशीच्या लग्नासाठी जे पाहुणे आपल्याकडे येणार आहेत त्यांच्यासाठी आपण एक खास पदार्थ बनवणार आहोत. तर तुम्हाला जर सुरुवातीचं इंट्रोडक्शन किंवा ट्रेलर बघून जर कुठला पदार्थ आपण बनवणार आहोत ते जर समजलं असेल तर लगेच मला कमेंट करा आणि वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण जो पदार्थ बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला इथे 2 वाटी मैदा लागणार आहे. तर इथे मी स्वच्छ चाळून असा 2 वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने किंवा कपाने मैदा मोजून घेऊ शकता. आता या मैद्यामध्ये आपल्याला ओवा टाकायचा आहे. तर अर्धा चमचा मी ओवा घेतला इथे. तर अशा प्रकारे हातावर चोळून टाकायचं म्हणजे त्याचा छान फ्लेवर येतो. आता या मैद्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि आता यामध्ये आपल्याला 1 पळी तेल टाकायचं आहे. आणि हे तेल पोह्याच्या चमच्याने मोजलं तर 4 ते 5 पोह्याचे चमचे आपल्याला तेल टाकायचे. आता हे सर्व कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि तेल चांगलं या मैद्याला चोळून घ्यायचे जेणेकरून तेल सर्व पिठाला लागलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे पिठाला चोळून घ्यायचे. आता मी मैदा एका ताटामध्ये ट्रान्सफर करून घेतला आहे जेणेकरून व्यवस्थित आपल्याला तेल पिठाला चोळता येईल. त्यामुळे आणि ते बघा तेल आपण पिठाला चांगलं चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी ओतून याचा आपल्याला छान गोळा मळून घ्यायचा आणि याचा गोळा मळताना थोडासा घट्ट मळायचा आहे. आपण ज्या पद्धतीने कणिक मळतो त्यापेक्षा थोडासा घट्ट ठेवायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने गोळा छान मळून घेतलाय. आता याच्यावरती झाकण ठेवून अर्धा तास बाजूला ठेवून देऊया भिजण्यासाठी. आता इकडे आपल्याला एक वाटण करून घ्यायचे. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलंय छोटंसं आणि त्यामध्ये 1 चमचा धने टाकलेले आहेत. त्याचबरोबर 1 चमचा बडीशोप टाकायचे आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. तसेच 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि त्या अशा प्रकारे बारीक कट करून या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. आता भांड्याचं झाकण लावून हे आपल्याला मिक्सरमधून ओबडधोबड बारीक करून घ्यायचे. आणि हे बघा अशा प्रकारे मी मिक्सरमधून ओबडधोबड बारीक करून घेतलेलं आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलेलं होतं की आपण एक पदार्थ बनवणार आहोत परंतु त्याचं नाव सांगितलेलं नव्हतं. आणि आतापर्यंतची रेसिपी बघून जर तुम्हाला लक्षात आला असेल आपण कुठला पदार्थ बनवतोय तर लगेच मला कमेंट करून कळवा. आणि आजची रेसिपी आपण तुळशीच्या लग्नासाठी आलेल्या पाहुण्यांसाठी बनवतोय. आता इथे मी 5 ते 6 बटाटे उकडून घेतलेत. ते अशा प्रकारे बारीक चुरून घ्यायचेत. तर अशा प्रकारे हातानेच हे बटाटे चुरून घ्यायचेत. तर इथे मी आता शिजवून घेतलेले सर्व बटाटे अशा प्रकारे बारीक चुरून घेतलेले आहेत. आता आपल्याला याची भाजी बनवायची आहे. तर भाजी बनवण्यासाठी कढई गॅसवर ठेवले. त्यामध्ये 1 पळी तेल ओतले. चमच्याने बघितलं तर हे 5 ते 6 चमचे तेल आहे. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे छान तडतडू द्यायचेत आणि त्यानंतर आपण मगाशी जे वाटण केलेलं होतं ते सर्व वाटण या तेलामध्ये टाकायचं आणि छान असं परतून घ्यायचं. आणि वाटण तयार करताना आपण सर्व साहित्य त्यामध्ये कच्चंच वापरलं होतं त्यामुळे हे तेलामध्ये 2 मिनिट छान असं परतून घ्यायचं. आणि त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी मटर किंवा वाटाणा टाकायचे आणि वाटाणा सुद्धा 2 मिनिट तेलामध्ये परतून घेऊया. आता वाटाणा छान परतून घेतलाय. यामध्ये पाव चमचा हळद टाकूया आणि त्यानंतर अर्धा चमचा किंवा पाव चमचा लाल तिखट टाकूया. ऑलरेडी आपण वाटण करताना त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या होत्या त्यामुळे त्यानुसार इथे लाल तिखट टाकायचे. हळद आणि लाल तिखट छान मिक्स करून झाले. तुम्ही यामध्ये गरम मसाला किंवा धने पावडरसुद्धा ॲड करू शकता. आता यामध्ये आपण जे उकडून घेतलेले बटाटे होते बारीक चुरून घेतले होते ते यामध्ये टाकूया. तर ते सर्व बटाटे यामध्ये टाकलेत. आता छान मिक्स करून घेऊ.
तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल किंवा व्हिडिओ बघत असाल परंतु सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा आणि ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. बटाटे फोडणीमध्ये मिक्स करून झाले की यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. आणि लक्षात ठेवा, आपण वाटण करताना सुद्धा त्यामध्ये मीठ नव्हतं टाकलं, त्यामुळे त्या हिशोबाने मीठ टाकायचे. आता मीठ टाकून झाले. आता हे व्यवस्थित अजून 2 मिनिट परतून घेऊया आणि त्यानंतर एक झाकण ठेवून 5 मिनिट तसंच झाकून ठेवायचं आहे. आणि 5 मिनिटानंतर गॅस बंद करायचा. बटाटे आपले ऑलरेडी शिजलेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही भाजी तयार होण्यासाठी. आता भरपूर सारी कोथिंबीर टाकूया आणि त्यानंतर कोथिंबीरसुद्धा भाजीमध्ये छान मिक्स करून घेऊ. आणि इथे आपली भाजी तयार आहे. आता ही भाजी आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायची आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायची. आता आपण जे पीठ मळलेलं होतं ते सुद्धा छान भिजलेलं आहे. आता वरून थोडंसं तेल सोडूया आणि पीठ मऊ करून घेऊ. आता पीठ छान मळून झालेलं आहे. आता त्यातला छोटा गोळा घ्यायचा आहे. साधारण आपण पुरी बनवण्यासाठी जेवढा गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे. हे बघा, एवढा गोळा घ्यायचा आणि त्यानंतर पुरीपेक्षा थोड्याशा मोठ्या साईजचा लाटून घ्यायचा. तर हे बघा, एवढ्या साईजचा मी लाटून घेतला आहे. आता त्यानंतर अशा प्रकारे कटरने किंवा चाकूने मधोमध 2 भाग करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे या साईजचा लाटून घ्यायचा आणि त्यानंतर अशा प्रकारे पाण्याचा बोट घेऊन लावून घ्यायचे. आणि अशा प्रकारे हे टोक एकावर एक ठेवायचे आणि त्यानंतर अशा प्रकारे त्याचा कोन बनवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी बोटाने दाबून घेते जेणेकरून पदर सुटणार नाही. हे बघा, किती मस्त असा कोन झालेला आहे. आणि आता आपण जी बटाट्याची भाजी गार करण्यासाठी ठेवली होती ती भाजी थोडीशी यामध्ये घालायची, म्हणजेच आपल्याला यामध्ये स्टफिंग भरायचे. आणि साधारण 1 ते 1.5 चमचा यामध्ये भाजी घालायची आणि वरच्या साईडला साधारण अर्धा इंच जागा सोडायची. आणि त्यानंतर वरच्या बाजूला सुद्धा अशा प्रकारे पाण्याचं बोट घेऊन पाणी लावायचे आणि त्यानंतर वरची बाजूसुद्धा क्लोज करून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने. आणि आता तरी तुम्हाला समजलंच असेल आपल्या सरप्राईज पदार्थाचं नाव. तर आपण हा बनवलेला आहे समोसा. आणि तुम्ही बघू शकताय किती छान असा समोसा आपला तयार आहे. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे समोसेसुद्धा तयार करून घेऊया. आणि समोसा तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, पाण्याने व्यवस्थित तो पदार्थ दाबून घ्यायचा आहे, नाहीतर तो तेलामध्ये फुटू शकतो किंवा सुटू शकतो आणि भाजी बाहेर येऊ शकते. आणि ज्या प्रमाणानुसार आपण पीठ मळलेलं होतं त्याचबरोबर स्टफिंग किंवा सारण तयार केलेलं होतं त्या प्रमाणामध्ये साधारण 20 समोसे होतात. आता समोसे तळायला घेऊया. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे समोसे टाकायचेत आणि मध्यम गॅसवरती समोसे तळून घ्यायचेत. साधारण एक बॅच तळण्यासाठी 10 मिनिट तरी लागतात. आणि ह्या रंगावरती साधारण 10 मिनिट समोसे तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आणि आजची ही सरप्राईज रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. थँक्स फॉर वॉचिंग.